भाई अक्षय नाश्ता चांगला आहे, फक्त चिवडा आहे. अजून काहीतरी बंदोबस्त कर. पोरं 2-2 डिशा घ्यायला लागले तिथं, भुका लागल्या. आणि मामाला तू हे दिलंय काय? हा काळ मित्रांनो, शुभ सकाळ. आमची 10:30 जवळजवळ झाले. तर आता चाललोय आम्ही. अक्षय आम्हाला बोलवतोय. घाणा भरणं आहे त्याचं. आता लग्न उद्या आहे ऍक्च्युली, आज काही नाही. तर घाणा भरणं आहे, तर चाललोय तिथे. कालू भाज्या वगैरे आहे मला वाटतंय, बघूया. आणि नाश्ता पण करूया, जरा नाश्ता करूया. आणि कालू भाज्या वगैरे तुम्हाला घाणा वगैरे थोडंसं दाखवतो, ठीक आहे. तर चलो. तर मित्रांनो, काल दाखवलं आपण, तर आता दर्शन करूया मस्त. मी वरी छान अशी कृष्णमूर्ती आहे बाई, तिला पायावर कृष्णमूर्ती आहे छान. काल बघितले, वा वा. मला वाटलं समोसा. हो एकदम. अरे काय जरा भरून आला. पोरं भुकेले, 2 प्लेट वाटलं इथे. भाई मला समोसा वाटला बा. अरे छोटा समोसा. भाई अक्षय नाश्ता चांगला आहे, फक्त चिवडा आहे. अजून काहीतरी बंदोबस्त कर. पोरं 2-2 डिशा घ्यायला लागले तिथं, भुका लागल्या. आणि मामाला तू हे दिलंय काय? हा आज घाणा भरायला बसवलंय. हे पकड रे, असं घाणा भरायला बसवलंय मला सोबत. मामा हा नसतं. हा आणि समोसा दिसतोय त्याला. मामासाठी हा नसतं. कॅन्सल मामा, कॅन्सल. तुझं काय म्हणणं आहे मग? हा नको. कपडे आपल्याकडे चाललं मारायला. मुंबई चालू डुबकी मारायला. बघूया कुठं आहे. तर निघालोच आहे. रिक्षा आम्ही 5, 6, 7 करत 3 जणच बसलोय. काय म्हणणार आता नाही, बाकीचे पाठी राहिले. आता दुसरी रिक्षा करून आणणार. चला आता आपण डायरेक्ट घरी बाबा तिकडे जागा आहे. बस फुल जगा आहे. तू मांडे पण एवढं फाकवलंय तू ना. या साईडला तू बस. चलो. एंट्री आहेत बाई, पब्लिक आहे. भारी आहे, मस्त आहे. ग्रीनरी, एकदम ग्रीनरी. चला आतमध्ये बघूया स्विमिंग पूल केवढा आहे. गार्डन बिर्डन आहे रे. मस्त ग्रीनरी आहे. नेचर रिसॉर्ट आहे. छान आहे. एंट्री बघा इकडून. गार्डन पण आहे लहान मुलांना खेळायला. तर चला आतमध्ये. ह्याच्यात बसून जाऊया. ह्याच्यात बसून काय माहिती काय बोलतो.
बाय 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 बाय. पुढे पुढे अच्छा अच्छा. चेंज कर. चलो बाय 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 बाय. हे मोबाईल व्हिडिओ घरी घेऊन जा. मोबाईल फुल फुल मस्त धमाल मस्ती होणार आहे. मस्त मस्त पूल आहे. एवढं छान पूल आहे. आता हाईट काय माहिती हा ब्लॉगर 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 चला ना पेमेंट करा. किती आहे तर चला चेंज करूया आणि डायरेक्ट चला मस्तपैकी पाणी थोडी मारू आम्ही चेंज करू. हा चालतं. ठीक आहे चला. 100 बोलले ते. 100 डायरेक्ट चेंज करून भेटू. हे मार उडी नाही दंड आहे. मासा बघ. मी पण तेच करणार आहे. दादू येतेच ना मासा घे त्याला त्याच्यावर पाणी होतं उतराय. पकडू आपण. मी ना उडी मारा पहिला उतरू दे मला. तू बोल मित्रांनो हा उडी मारतोय मानव उडी मारतोय खूप खूप गारे खूप गारे खूप मी गाणे आणि एवढा व्हिडिओ माझ्या बघा. दिसला पाहिजे. अरे शिकायचं फ्रेंड त्याला बाहेर काढतो बरं. घसरून घेऊ लागल डोक्याला. व्हिडिओ काढतो मोबाईल व्हिडिओ काढ. डोका पडले मला डायरेक्ट इकडेच निघालो काय. हे बरं हे भावा ब्लॉग चालू आहे तू दिसतोय पूर्ण ब्लॉग मध्ये. भावा हे ब्लॉग मध्ये दिसणार आणि स्टार्टिंग पर क्लिप आहे भाई ती ब्लॉग चालू आहे. मी क्या देखने मिल रहा है. काय झालं एक काम कर बाबा हे बघा. अरे थांब ना ते बांधू दे ना पाण्याच्या खाली जा. ही ती वाली व्हिडिओ बनवूया का जो जाते मला बनवूया. आणलंस चल आता आपला स्टुडिओ भाऊ होणार आहे. आता मी याला स्टुडिओ कसं दिसतंय डबल. बाबा काय करावं त्याला काय वगैरे करू
तुला इझी स्टार्टिंग जवळ पड ह्याला पकड मोबाईल या साईडला पकड इथं इथं घे ना इथं घे नाही इथे इथे हे बघ असं केलंच ना इथं माणूस एकदा ना तिथं बघ फक्त असं करण काय नाही तू पुन्हा पोता येतं ना घंटा मला बोलतो व्हिडिओ चालू तिकडं भीती नाकात पाणी जाऊ भीती जाईल हे पण नाही पहिलं पाण्याखाली जा मग अंडर वॉटर करायला तुला जेवढं जमेल ढेकऱ्याला झालेलं आहे फ्री तर एन्जॉयमेंट झाली थोडीफार जास्त नाही पण जरा बरं वाटलं जरा इकडे बघा आता उडी तर चला कपडे चेंज झालेत माझे यांचे बाकी आहेत अजून चला ये तर चला हा तर आता नाश्ता करूया आणि मग आपल्या रूमवर चलो तुम्हाला एक मस्ती बघायची हे डोळे बिळे बंद केले हे तोंड लागल तिथे तुटले मानवला भारी पडले मानव भारी पडले आपण चल ठीक आहे समती जाऊ चल थांबता असं नाही जास्त वेळ काय हा पाण्यात ना थोडीशी माझी पण चैन आहे माझी चैन आहे रेडी हे सांगायचं कोण 1 2 3 मी हारलो ना चला काय वडा उसळ आलाय एक गरम आहे त्याच्या घुमाने का समजलं का यस मस्त आहे बटाटा वडा गाईच आम्ही चाललो आता जेवायला रिसॉर्टवरनं आलोय आणि ह्यांनी झोपा काढल्यात आम्ही मॅच बघितली मुंबईची मस्तपैकी आणि आता तिकडे चाललोय
बघूया जेवण रेडी आहे काय, कारण मग 9:30 वाजलेत आणि उद्या आहे लग्न. तर आजचा ब्लॉग आपला थोडाच असेल. तर आजच्या ब्लॉगमध्ये काही नाही, उद्या असेल लग्नाचा ब्लॉग, कारण की हळद कालच झाले. आणि आज लवकर झोपूया, कारण जेणेकरून लवकर उठूया. उद्या लग्न असल्यामुळे लवकर उठावं लागेल. लग्न इथंच आहे, काही लांब नाही. पण चला बघूया जेवण. आणि हा इकडे चरम भाऊ बघा चाललाय, इकडे मानव भाऊ झोपा झाल्यात जास्त. तर चलो गाईस बघू. बोलतात ना मित्र कामाला लग्नाला, फुल लग्नाची मदत करतायत मित्र. धन्यवाद मित्रांनो. भावा वाग, तू तुझं लग्न झालेलं आहे ऑलरेडी, तू वाकू शकतोस. चरण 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 ऑन द वे आहे, सध्या कॉलेज चालू आहे. माझ्या नंतर याचाच नंबर आहे चरणचा. गँग मधला एक मेंबर गायब दिसतोय. हे मेंबर एक गायब दिसतोय. ओ माय गॉड, तिथं दिसला कुठेतरी. हा बघा कॉर्नरला. काहीतरी स्विमिंग पूलचा काहीतरी विषय झाला असेल, मला वाटतं सांगतोय, वाटतं पर्सनल विषय. ओके संकेत सांगतोय पर्सनल विषय. तू करते मग साऊथ इंडियन हा चनन भाई ढाळ वाढतोय. मोबाईल यार माझंच लग्न आहे आणि मलाच वाढायला सांगताय तो काही. नाचायला पण सांगते. याला पुढे जाऊ दे. चलन काय वाटते एक्सपिरियन्स? मित्राच्या लग्नात तू जेवण वाढतोय. खूप आनंद होतोय, भावाचं लग्न आहे. अरे वा. हा मानवने फक्त पत्रावली घेतले, ते वाढून साईड लावून, म्हणजे मी वाढलं. म्हणजे कसं त्याचा हात नाही लागणार ना, आता हात लागेल असं. काय डबल आहे काढ काढ. निसाद आला निसाद. बस जातो आता ठेवतो. तू तुझा मागाशी आम्ही वाढलंय बघ किती. काय भाई काम केले. नाही बॅनर बिनर लावायचं. जा घे काहीतरी घे. पाणी घे पाणी वाढ. जा तोंड बघू दे. तू दाखवून का तुकडे कर. अरे त्याला पकड एक. हे चरून टाइम लागणार. तुकडे अरे लय कर ना. कपाकप करून टाक ना तिकडे. आम्हाला तो बघा तो तिकडचा बॅनर लावायचा आहे स्वागतचा. इकडे रे साईड लो. तुला नाही करत आहे फोकस. तर स्वागतचा एवढे मोठे नाही. वहिनींचे स्वागत आजच लावून ठेवायचं आम्हाला, कारण की आम्ही नाहीये. उद्याच्या ब्लॉग मध्ये दिसेल. नाही लग्नापर्यंत स्वागतच्या ब्लॉग मध्ये. ह्याला घ्यायला सांगतो, व्हिडिओ कोणाला तरी घ्यायला सांगाल. तू आहेस ना? नाही माझे घेणार की तुमचे? हा मग तुझे घे. चल तुझे घे, राहू दे. चल आपल्यात नाही दिसणार. तर ओके आता बॅनर लावूया. हे अजून बारीक कर भाई, एवढे मोठे. ओके हे बघा काय लागलंय पायाला. ब्लॉग बघतात रे. फोन येईल मग लगेच फॅमिलीचा, मम्मीचा फोन येईल. बाळाला माझ्या काय लागलं बाळा? ए बाळा असते बाळ. एकच कायची. गावाला आहे आपण, मुंबईला नाही बाई. तो आमचा चरण कुठं भटकतोय फोनवर बोलत, काय माहिती. अरे हा बाथरूमला जातोय कुठं नवर आमचा बघू दे. अक्षय बाई कुठं झालाय? सामान सर्व रे. मला वाटतं बाथरूमला चाललंय. आम्हाला सांग. जमा करायला पाहिजे पिशवी. नवरदेवाचा बिचारा काम करतोय. हालत कशी वाटते? समजलं ना? हे बघ ह्यांना कळेल यांच्या टायमाला. आता काय टेन्शन नाही, नंतर कळेल. मी आताच नियोजन बघतोय कसं करायचं, कुठं चूक होते तेच बघतोय. नोट डाऊन करून घे, नोट डाऊन.
एक्सपिरियन्स वाले तर इथे भाई तुला लय एक्सपिरियन्स भेटेल तोपर्यंत. हो, याचं पण लग्न आहे. 2 तो 3 फोनवर बोलतोय. घेतला मी. झालं तर काय करायचं? हा बघ. झालं तर काय करणार तू? काय झालं तर काय चांगली गोष्ट आहे. सगळे तुला देणार मी. करायला सगळे नाही करायचे. कोण बोललं एवढं? काय सगळे नाही मग हे अजून पाहिजे ते वारी. आणि आहे ना आतमध्ये एवढूस नको. ओहो वा वा. आता ह्याचा हा बोट बघा कशी झाली असेल. काय झालं काय झालं धरला. जिरली हा. जिरली वा आमची. वा बेटे वा. वा बेटे. झाली की नाही बोल. जे सगळी दे त्याच्या हातात. हट, मी नाही करणार. माळ घाल या. झाली ना. पुष्प हे सत्कार केलाय तुझा भाई. काय बोललं तिथलं? नंबर घे लिहून घे. हे हा हे वरतीला हे घालून नाच. भारी दिसतील उद्या. सरकार फटाके फोडायला थांब. हे फटाके फोडायला वाचतं ते दाखव जरा ते पण. ए, उचल उचल कोणी मोठीवाली घे, मोठीवाली. शिरशीला भाई. हे घे हे घे हे घे. हे जरा खोल बंद कर खोल तिकडं. अरे बंद कर इकडून बंद करत जा ना. अरे बंद केलं ते राहणार नाही इकडेच. उद्याची तयारी. हा उद्याची तयारी. बंद कसं करणार? लांब बॅनर आहे. बस झालं. करत जा ना, म्हणजे मी इकडून पकडत जाईल असं बोलतो. नवरदेव छान छान खोलून नको. हात हा फोड कर. ठीक आहे. तू काकडी का? एक्सपिरियन्स हे भाई तू पण भारी निघाला भाई. गेम करतो. काकडी कोण होती? मी खाल्लीच नव्हतो. तू पण वाचला. मी वाचतावरच ओळखलो. कडू आहे. मग आम्हाला कशाला ऑफर केली? माहिती होतं. काय करतो? व्हिडिओवरती काय आजीचं थोडं धावडा जरा. याची पोस्ट हा, हे घे. हे बाय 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 बाय. हा बरोबर जा आहे. तिकडे. आई बरोबर आहे. बरोबर. अनिरुद्धचा बस. हे जा जा जा. हे जा जा. जा अनिरुद्धचा. हे बघ गाडीत बसवली की माणसं एक सोडून 2 माणसं बसवली तुम्ही आमच्या दोघांच्या जागेवर. बघ ना हे बघ. मेन माणसं नवरा. हे अजून एक गाडी दिली असती तुला. फुल डिक्की भरून सामान दिलं असतं. माझी डिक्की भरली. आता जरा खाली करा. 5,000 बोललं असतं, दिलं असतीस तर. भाई होंडा सिटी. हे फेस रिव्हील होतोय. हा फेस माहिती रिव्हील आहे ना भाई. आता असू दे की उद्या तर दिसणारच आहे फेस. एवढा खाली कशाला? बस झालं बस झालं हा बस. बस झालं. तुझा तिकडं. सून बरं ना आता ते आहे ते एवढंच. दोघांचं कमिंग सून. हे काय अजून टाइम आहे बड्डेला आपला. येते का? बरोबर नाही बरोबर. जाऊ दे. काम नाही केलं इथं फालतू व्लॉग. काय नमस्कार. ग्रुप मध्ये एकटा एक्सपिरियन्स. लग्न कोणाचं झालंय? त्याच झालंय. त्याचं झालंय. चाय ते आम्ही ऑर्डर पण घेतली. चाल बनाला तुझं पण मला माहिती आहे. बोल आपल्याला काय गाठा आपला काहीतरी आता काय म्हणणार. लॉकडाऊन तुला मी बघितलेली तिकडे. कुठे होईल ते सांग. अक्षरांच्या अक्षर लोकेशन सांगतो फक्त. सांगेल पण सांगेल टाकी ना बाकी आपला काय संबंध विचार भाई. याला मी कुठे बघितले सांग. बघितले की नवऱ्याने हा बोलला. लॉकडाऊन. मी तरी याला ना आल्याला बघितलं की ह्याला कुठेतरी बघितलं. कुठेतरी बघितलं. नंतर तू बोलला ना, तेव्हा मला कळलं की लॉकडाऊन आहे भाई, लॉकडाऊन. लॉकडाऊन का बडा चक्कर आहे भैया. हा टाकले बाय स्वतः बोलला. तुम्ही उलटा केला. उलटा केला तुम्ही. काय रोल उलटा केला. मग रोलच करू ना, फक्त पसरायचं नाही. पण काय हे? ते बंद कर खूप. बस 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 बंद कर. हा लावतो ना. हे नवरदेव लावते बाबा. टेन्शन नाही काम. हे दाखव बायको नवरदेव काम करते. हा झालं. आजचा दिवस. आजचा दिवस. सवय कर. उद्यापासून मोबाईल गायब.
मोबाईल ए पाठून बांध पाठून ए पाठून ना अरे काय वायरलीला नको बांधलं ए जरा टाईट करते तर मित्रांनो बॅनर वगैरे लावून झालाय आणि आता चाललोय आम्ही झोपायला. उद्या लग्न आहे तर आता झोपूया तर लवकर उठूया. कालच हळद झाले नाचते नाचतात पण आपण जाऊन झोपू आराम करू. आम्ही खरं तर रस्त्याने चालतोय हा. पण रस्ता हा बघा. तुम्हाला दिसतोय का आम्हाला दिसतोय हेच नाही कळत. कारण की माझ्या डोळे फ्लॅश येते त्याचे डोळे पण येते आणि टॉर्च लावून ठेवलाय. अंधार पण आहे अंधार पण भरपूर आहे इकडे, आता लाईटी चालू आहेत. तर झोपूया आणि उद्या लग्नामध्ये भेटूया. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा नवीन असेल तर. थांबा रे मला कडी लावू द्या. थांबा चला तर हे व्हिडिओ पण करतोय बेडू खायचं का काय रे बाबा. तर भेटू आपण उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.